सो नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे। मित्रांनो, आत्ता मी चाललोय कणकवलीत एवढं खास काम काय नाही, घरडा लोक कंटाळो। आणि आता माझ्यासोबत आधी बघा सुमित दळवी, त्याचबरोबर कपिल दळवी। तर आता आम्ही तिघा चाललो आणि म्हणजे असा आमच्या कणकवलीत फेमस समोसा हे बघा, सगळ्या प्रकारची पीठ भेटता आणि कमी दरात भेटता, योग्य त्या दरात मिळता। आणि ह्या दुकानात आता हे तेलाचं घाणो, ह्या तेलाच्या घाण्याच्या हयच ह्या दुकानासमोर। तर आता हे पीठ घेऊन नंतर मग पुढे जाणार आहोत। तर मित्रांनो, आता परत प्लॅन बदललो। आता मधला आधी कटवडा खाऊया, नंतर सेल्फी पॉईंटवर जाऊया आणि त्यानंतर मग रात्री 8-9च्या मनात बिर्याणी। तर मित्रांनो, आता आपला एक मित्र भेटलो आहे बघा, विकी ना, सिद्धांत। तर काही गेलं काय छत्री पावसाची तयारी करता, चल मग चला। तर मित्रांनो, आता आपण जाऊया आता हॉटेलमध्ये, आधी कटवडा खाऊया आणि नंतर मग बिर्याणी जाऊचंच असतं। पण आता 7 वाजले आहेत, थोड्या वेळमध्ये गेलो का परत भूक लागतली। तर मित्रांनो, हे बघा, पहिल्यांदा पण हॉटेल हयच होता आणि आता पण हयच आहे। नवीन बिल्डिंग झाली आहे, रस्त्यामुळे पूर्ण इथलं म्हणजे बाजूची दुकानं उठली होती, बाजू जरा मागे घेतल्याने। आणि नवीन बिल्डिंगमध्येच आहे खाली ह्या हॉटेलला, कमल हॉटेल बाळा सावंत। तर एकदम कणकवलीतल्या आपल्या एकदम फेमस आणि उत्तमच असो वडापाव, परत आपलं कटवडो अशी की नाश्ता पूर्ण त्यांच्याकडे असता। तर आता आम्ही चाललो कटवडो खाऊ। तर चला तर जाऊया। तर मित्रांनो, बघा, आता आमची ऑर्डर गेली आता आणि आता खाऊ सुरुवात करू। आधी खाऊन बघूया परत। एक नंबर चवा, गरमागरम हा, तुम्ही पण येवा। चला आता चला मित्रांनो, आता कटवडा खाला, पोटला आधी एवढा भरला नाही, कारण कटवड्याने पोट नाही भरला, जाणारा बिर्याणी खाऊ। आणि त्याआधी आता कटवडा एकदम मस्त होतो आणि तुम्ही पण येऊ शकता, बघितला तर हॉटेल। तर या हॉटेल बरोबर कणकवली बस स्टॉप आहे, समोरच आहे। आता सेल्फी पॉईंटवर
हॉस्पिटल हा डोळ्यांचा, त्या ठिकाणी बघा. तर ह्या हॉस्पिटल आणि हॉस्पिटलच्या समोरच सेल्फी पॉईंट. तर मित्रांनो तुम्ही आता सेल्फी पॉईंट बघितलं असेल आमच्या कणकवलीतलो पहिल्यांदा झालेलो सेल्फी पॉईंट हा. तर ह्यो खया तुमका सांगितलं सरकार दवाखान्याच्या जवळ आणि विवेकानंद हॉस्पिटलच्या. तर मित्रांनो आता आम्ही येलो आहे ट्रॅव्हल थांबतात थंय, म्हणजे लक्झरी थांबतात थंय. तर दादा उद्या येणारा मुंबई, तर आता तो तिकीट काढण्यासाठी येलो. तिकीट हा की नाही ते बघूसाठी. तर तुम्ही बघू शकता कणकवली एकदम मुंबईसारखी झाली आहे. तर मित्रांनो आता आम्ही येलो बघा बासमती हॉटेलच्या थंय, पण बॅड लक हॉटेलच बंद असा. तर आता काय आपणाक बिर्याणी खाऊक जाऊक मिळणारच नाही. दादा आता गेलो एक काजू वर घेऊसाठी, धांटे काजू म्हणून. तर मित्रांनो मग अशी बघितलं असं बासमतीच्या थंय गेलो, पण बासमती हॉटेल बंद होता. तर कराडपर्यंत सांगितलं की जोक नाही येतं लाव, तर म्हटलं असता जाऊ शकत नाही. कराडे उपाशी नाही, वही पण उपाशी. तर आता हिला चायनीज कॉर्नरला. तर आता आपण हेच आहे तुमच्या समोरच असा. तर पहिल्यांदाच येला, बघू आता कसं. आता जाऊया तर चला चायनीज खाऊया. तर मित्रांनो ऑर्डर दिली आणि ऑर्डर तयार पण झाली आहे. तर बघू शकता तुम्ही आता ऑर्डर येईल या एकदम खतरनाक दिसता. तर ऑर्डर केला होती चॉपर राईस केला. एक नंबर. सागर कसा वाटला मग? एक नंबर. मित्रांनो तुम्ही पण यावा आता. तर चला तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण हेच थांबूया. आणि मित्रांनो अगदीच काम का बासमतीत जाऊन काय बिर्याणी खाऊक नाही गावली, तर जाऊन चायनीज खालाव. तर आपण परत पुढच्या व्हिडिओत म्हणजे धमाकेदार व्हिडिओत भेटाया. तोपर्यंत काळजी घ्या आणि चांगले राहा. परतच्या व्हिडिओ